खडकवासला धरण साखळीमध्ये समाधानकारक पाणीसाठा आता निर्माण झालेला आहे। गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये पाणीसाठ्यात वाढ झाली आहे। 4 धरणांमध्ये 5.74 टीएमसी पाणीसाठा आहे। मे महिन्यातच धरणांमध्ये आवश्यक पाणीसाठा आता आहे आणि त्यामुळे पुणेकरांना आता काहीसा दिलासा मिळालाय। खडकवासला धरण साखळीमध्ये 4 प्रमुख धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा नोंदवण्यात आलाय। आज 4 धरणांमध्ये एकूण 5.74 टीएमसी पाणीसाठा जमा झालाय। विशेष म्हणजे गेल्या वर्षी हा पाणीसाठा 5.71 टीएमसी इतका होता। खडकवासला धरणात 24 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून एकूण 1361 मिलीमीटर पाऊस झालाय। सध्या धरणामध्ये 0.98 टीएमसी पाणीसाठा असून हे प्रमाण 49.42% इतकं आहे। धरणामध्ये 48 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे, तर पाण्याची पातळी ही 580.22 मीटर इतकी आहे।